मंडळी, आज आपण असो आपल्या कुडामधील बिगॉस इलेक्ट्रिक स्कूटर शोरूममध्ये आणि तुम्ही जर इलेक्ट्रिक स्कूटर घेत असाल तर या गाडीचा सुद्धा एकदा नक्की विचार करा. कारण म्हणजे या गाडीची एक शोरूम स्टार्टिंग प्राइस असा 79,999 आणि ते सुद्धा एकदम एक्स्ट्रा स्मार्ट फीचर्स सोबत. या गाडीचा विचार केला तर याच्यामध्ये तुमका मल्टिपल मॉडेल्स सुद्धा बघूक मिळतात. आपण तुमका माहिती पण पोहोचवतो. याच्यामध्ये असा हब मोटर विथ 3 इयर्स वॉरंटी, कॉम्बी ब्रेक सिस्टीम विथ लो मेंटेनन्स आणि तुम्ही जर स्पेशली ऑफ रोडचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी RUV 350 मॅक्स या मॉडेल एक नंबर असा. कारण याच्यामध्ये असा हायपर ड्राईव्ह ऑइल कूल मोटर आणि 16 इंच अलॉय व्हील्स असतात. त्यामुळे रस्तो कसं पण असा काही विषयच नाही. सोबतच तुमच्यासाठी डिजिटल डिस्प्ले असा आणि थीम्स तुमका तुम्ही हवे तसे चेंज पण करू शकताय. सोबतच USB चार्जिंग पोर्ट देखील असा. सोबतच म्हणजे लाईटचा जर विचार केला तर LED हेडलाईट विथ हाय विजिबिलिटी. त्यानंतर म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार्जिंग. तर तुम्ही मंडळी याची बॅटरी रिमूव्ह देखील करू शकताय. पोर्टेबल चार्जर असा. सोबतच मंडळी तुम्ही इंटरनली आणि एक्सटर्नली दोन्ही प्रकारे या गाडीला चार्ज करू शकता. या सर्वांसोबतच 5 इयर्स और 1 लाख किलोमीटर पर्यंतची बॅटरी वॉरंटी, मोठी सीट असा, मोठा स्टोरेज देखील असा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमका हिडन स्टोरेज देखील दिलेला असा. हा की नाही तुमचा बेनिफिट. सोबतच एका सिंगल प्रेसवरती अगदी चढाव जरी असलो ना तरी गाडी एकदम इझिली रिव्हर्स खेचतात. तर मंडळी, तुम्ही जर इलेक्ट्रिक स्कूटर घेऊचा विचार करत असाल तर एकदा बिगॉसचो नक्की विचार करा. लोकेशन असा वक्रतुंड प्लाझा, राऊवाडी, कुडाळ. अतिरिक्त माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.